मंसर तालुका आंबेगाव येथील जीवन मंगल कार्यालयामध्ये राज्याचे गृहमंत्री माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आंबेगाव तालुक्यातील कोरोनाविषयक आरोग्य सुविधा आणि समस्यांची सोडवणूक करण्यासाठी आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रशासनाचं लक्ष वेधून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आवश्यक त्या सूचना देखील केल्या गेल्या. कोरोनाच्या महाभयंकर संकट रोखण्यासाठी सर्वांनी सामूहिक पुढाकार घेण्याची गरज आहे. बाधित रुग्णांच्या मनातील भीती दूर करा, त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आत्मविश्वास निर्माण करा. अंगावर आजार न काढता ताबडतोब डॉक्टरांकडे जा आणि सोशल डिस्टन्सिंग, सॅनिटायझर आणि मास्कचा वापर करा, असं आवाहन राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी यावेळी केलं. कोरोना आढावा बैठकीदरम्यान वळसे पाटील म्हणाले की कोरोनाच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेमध्ये मोठा फरक आहे. सद्यस्थितीमध्ये लक्षणं लवकर आढळून येत नाहीत, परिणामतः कुटुंबातील जवळपास सर्वच लोक बाधित होतात, त्यामुळे संपूर्ण कुटुंबाची धावपळ सुरू होते. ऑक्सिजन, व्हेंटिलेटर बेड्स, रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा दूर करण्यासाठी राज्य आणि केंद्र स्तरावर शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. लवकरच हे सर्व प्रश्न सुटतील, पण हा संसर्ग वाढू नये म्हणून प्रत्येक कुटुंबानं काळजी घेणं गरजेचं आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये शिनोली, अवसरी खुर्द, लांडेवाडी येथे कोविड उपचार केंद्र सुरू झाली आहेत. त्याचा उपयोग प्राथमिक अवस्थेतील कोरोनाबाधित रुग्णांना होणार आहे. मंचर उपजिल्हा रुग्णालयामध्ये ऑक्सिजन, व्हेंटिलेटर बेड्सची संख्या वाढवण्यासाठी योग्य प्रकारे नियोजन केलं आहे. HRCT स्कोर 10 पर्यंत असलेले अनेक रुग्ण रेमडेसिवीर इंजेक्शनच्या विना घरी बरे झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. गरज नसताना या इंजेक्शनचा आग्रह रुग्ण आणि नातेवाईकांनी धरू नये. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील कोरोना उपाययोजनांसाठी सुरू असलेल्या कार्यवाहीबाबत मी दररोज सकाळ आणि संध्याकाळी प्रशासन आणि कार्यकर्त्यांकडून आढावा घेत असतो. आवश्यक त्या उपाययोजना करण्याविषयी सूचना देऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो. रुग्णांना योग्य बिल आकारण्यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर जिल्हा परिषदेकडून स्वतंत्र ऑडिटर नेमावा. माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी आंबेगावच्या शासकीय आढावा बैठकीमध्ये अशी मागणी देखील केली. सर्वसामान्यांची आर्थिक स्थिती ढासळल्यानं अनेक रुग्णांच्या नातेवाईकांकडून कमी आणि योग्य प्रमाणात वैद्यकीय बिले आकारावीत यासाठी सातत्यानं मागणी होत आहे. याबाबत जिल्हा परिषदेची ऑडिट यंत्रणा तालुका स्तरावर वापरात आणून प्रत्येक तालुक्यासाठी स्वतंत्र ऑडिटरची नेमणूक करावी. त्याचप्रमाणे रुग्णांच्या बिलांचं ऑडिट होऊन वैद्यकीय बिल आकारण्यात यावं, असं जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना यावेळी सुचवलं गेलं. दशक्रिया, लग्न आणि इतर समारंभांमध्ये लोक मोठ्या संख्येनं येत असल्यानं कोरोना रुग्णांमध्ये झपाट्यानं वाढ होत आहे. त्यामुळे प्रशासन आणि पोलिसांनी अशा कार्यक्रमांवर अंकुश प्रस्थापित करावा, अशा प्रकारच्या सूचना देखील यावेळी उपस्थित शासकीय अधिकाऱ्यांना केल्या गेल्या. डॉक्टर अतुल साबळे, झूम ऑन न्यूज, आंबेगाव.